आपण जो पाहत आहात तो गाव मालवणी नाटककार मच्छिंद्र कांबळी यांचा गाव। मच्छिंद्र कांबळी यांनी मालवणी भाषा ही 7 समुद्रापलीकडे घेऊन गेले आणि त्यांच्यासारखी मालवणी भाषा आजपर्यंत कोणीच बोलली नाही आणि कोणीच गाजवली नाही। कारण त्यांची नाटकं मालवणी एवढी प्रसिद्ध झाली की ती लांब लांब देशात जाऊन त्यांनी नाटकाचे प्रयोग केले। असे मच्छिंद्र कांबळी यांचा हा रेवंडी गाव, हा रेवंडी गाव मालवण तालुक्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतो। आपण जो समोरील परिसर पाहत आहात तो मच्छिंद्र कांबळी यांच्या घरासमोर जी खाडी आहे त्या खाडीकडचा हा निसर्गरम्य परिसर। आपण जे समोर मंदिर पाहत आहात हे मंदिर आहे कांबळी मूळ पुरुष। कांबळी मूळ पुरुष म्हणजे आमचा जो पूर्वज होता कांबळी घराण्याचा, तो काशीवरून इकडे चालत चालत मालवणमध्ये आला आणि मालवणमध्ये हे रेवंडीसारखं गाव निवडलं आणि इथे तो वस्ती करून राहिला आणि नंतर हळूहळू कांबळी घराण्याची ही वंशावळ वाढत गेली आणि त्याची आठवण म्हणून कांबळी मूळ पुरुष हे मंदिर इथे बांधण्यात आलं आणि हे मंदिर बरोबर मच्छिंद्र कांबळी यांच्या घरासमोरच बांधण्यात आले। आम्हाला आमच्या मूळ पुरुषाचा एक अभिमान वाटतो, कारण आमचा मूळ पुरुष काशीवरून चालत आला वेळा लांबून आणि हे मालवण तालुक्यातील रेवंडी गाव निवडलं म्हणजे राहण्यासाठी, आणि तो आमचा मूळ पुरुष इकडे या गावात आला म्हणून आम्हाला असा सुंदर निसर्गरम्य गाव लाभला। नाही तर आमचा पूर्वज जर समजा कुडाला गेला असता, कणकवलीला गेला असता किंवा सावंतवाडीला गेला असता तर असा निसर्गरम्य गाव आमच्या नशिबात आला नसता। त्यामुळे आमच्या पूर्वजाचे आम्ही खरोखर ऋणी आहोत की त्याच्यामुळे आम्हाला असा मालवण तालुक्यातील रेवंडी हा निसर्गरम्य गाव बघायला मिळाला।
आता बारीक बारीक पाऊस चालू झाला आहे, म्हणून आम्ही आडोशाला म्हणून समोर जे घर दिसतंय मच्छिंद्र कांबळी यांच्या, आता आम्ही घरात जाणार आहोत. मच्छिंद्र कांबळी यांचं घर हे लहान जरी वाटत असलं तरी त्यांचा नावलौकिक फार मोठा होता. आता आम्ही मच्छिंद्र कांबळी यांच्या घराच्या पुढल्या दारात बसलेलो आहोत. आम्ही आता मच्छिंद्र कांबळी यांच्या घरात आहोत. त्यांचा ग्रामपंचायतीचा घर नंबर बघा, बिल्ल्यावर लिहिला आहे ग्रामपंचायत रेवंडी, तालुका मालवण, आणि घर नंबर आहे 379. आम्ही घरात जरी असलो तरी असं वाटतं आम्ही मंदिरातच आलो आहोत, कारण मच्छिंद्र कांबळींचं घर हे आमच्यासाठी मंदिरच आहे. कारण मच्छिंद्र कांबळींमुळे आमचा गावाचं नाव 7 समुद्रापलीकडे गेलं, आणि मालवणी भाषा काय असते आणि तिची ताकद काय हे मच्छिंद्र कांबळीमुळे सर्व जगाला कळालं. कारण मालवणी बोलणारे भरपूर आहेत, पण मच्छिंद्र कांबळीसारखी मालवणी भाषा कोणाला जमली नाही आणि जमणारही नाही. कारण दूरदर्शनवर बघा किंवा TV सिरियलमध्ये बरेच मालवणी कार्यक्रम असतात. मालवणी भाषा बोलतात ते कलाकार आहेत ते, पण त्या कलाकारांना मच्छिंद्र कांबळीसारखी मालवणी भाषा बोलता येत नाही. कारण मच्छिंद्र कांबळीची जी मालवणी भाषा बोलण्याची पद्धत होती, बोलायची टोन होती, ती सर्वांना जमत नाही आणि जमणारही नाही. जशा बघा लता दीदी म्हणजे लता मंगेशकर सारखी गायिका जगात होणार नाही, अमिताभ बच्चन सारखा कलाकार होऊ शकत नाही, तसेच मच्छिंद्र कांबळी सारखा दुसरा मालवणी बोलणारा कलाकार कोण निर्माणच होऊ शकणार नाही. असे आमचे मच्छिंद्र कांबळी होते. मच्छिंद्र कांबळी यांच्या घराच्या समोरून हा असा निसर्गरम्य परिसर दिसत आहे, आणि हे रेखीव असे सुंदर मंदिर. ही त्यांच्या घरासमोरील पाणी पिण्याची विहीर. गावात एक उणीव भासते, ती म्हणजे की मच्छिंद्र कांबळींच्या नावाचं काहीतरी एक आठवण म्हणून प्रवेशद्वार असं काहीतरी गावात उभारायला पाहिजे होतं. पण आमच्या गावात त्यांच्या नावाची साधी कुठे पाठी दिसत नाही. कारण कोकणी माणूस असा आहे की आपल्या माणसाची त्यांना किंमत कळत नाही. एवढा महान व्यक्ती आपल्या गावात जन्मला, त्या माणसामुळे आज आपल्या गावाचं नाव सगळीकडे पसरलं, पण कोकणी माणसाला त्या अशा चांगल्या गोष्टीची किंमत नसते. आणि त्यांना असं काय मनातही त्यांच्या येत नाही की आपण काहीतरी आपल्या महान व्यक्तीचं काहीतरी गावात उभा राहावं, की जेणेकरून इतर लोकांना त्याची आठवण होईल. कारण बघा आता पनवेलला आपण जेव्हा येतो, पनवेलच्या रोडवर बघा कर्नाळा अभयारण्य लागतो, तिथे बघा एक असं मोठं प्रवेशद्वार उभारलेलं आहे, वासुदेव बळवंत फडके आद्य क्रांतिकार म्हणून. शिरडोन म्हणून गाव आहे, म्हणजे बॉम्बे गोवा रोडला त्यांनी गावातल्या लोकांनी एक मोठं असं प्रवेशद्वार उभा केलं आहे. कसं त्यामुळे लोकांना कळतं की इथे वासुदेव बळवंत फडके हे आद्य क्रांतिकार जन्मले.
तसंच इथे आमच्या गावात रेवंडीला मच्छिंद्र कांबळी यांच्या नावाचा काहीतरी असं प्रवेशद्वार उभारायला पाहिजे होतं, पण कोकणी माणूस तसा नाही आहे. कारण एखाद्या माणसाची प्रगती असलेली या लोकांना पावत नसतं. त्यामुळे आज आमचा कोकणी माणूस पाठी त्याचं हे मेन कारण आहे. कारण उलट आपल्या माणसाचा त्यांना अभिमान वाटायला पाहिजे, पण कोकणी माणसाला ह्या अशा गोष्टी नाही करत. कारण एखादा जे नावलौकिक झालेल्या लोकांना पावत नसतं, असं आमचा हा कोकणी माणूस. आपल्या कोकणात चांगले चांगले कलाकार निर्माण झालेत, चांगले क्रिकेट खेळणारे निर्माण झालेत, पण ह्याच लोकांचं कौतुक करणं, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारणं हे आपल्या कोकणी माणसाला माहीतच नाही. कारण एखाद्याची चांगली प्रगती झाली तर ती कोकणी माणसाला पावत नाही. म्हणून आज आपला कोकणी माणूस सर्वांच्या पाठी राहिला आहे. कोकणी माणूस हा खेकड्यासारखा असतो. एखादा प्रगती करून वर गेला तर त्याचा पाय खेचायचा आणि त्याला खाली पाडायचं, हे कोकणी माणसाचं काम आहे. आता आम्ही कोकणी असून पण हे सांगणं पण वाईट वाटतं, पण ही कोकणातली खरी परिस्थिती आहे. म्हणून आज कोकणी माणूस मागे राहिला आहे. आज कोकणात नेपाळी, उत्तर प्रदेशवाले हे लोक येतात. ते का? त्याला कारण हे आहे, आमच्यातच एकीन आहे. त्यामुळे आज आम्ही सगळे कोकणी माणसं पाठी राहिले आहोत. या उलट जळगाव, धुळे, सातारा, अमरावती या इकडची लोक बघा, त्यांची 1 एकर जमीन असली ना तर ती 2 एकर कशी होईल याकडे त्यांचं लक्ष असतं आणि त्यांची प्रयत्न चालू असतात. आणि या उलट कोकणी माणसाचं काय, जे आपल्या वाडवडिलांनी जपून ठेवले, पूर्वजांनी जी जमीन जपून ठेवली ती विकायची आणि मग जीवाची मजा करायची, हे आपल्या कोकणी लोकांचं ठरलेलं आहे. आज आमच्या कोकणात हे जळगाव, धुळेचे जे शिक्षक आहेत ना, ते कोकणात म्हणजे शाळेत शिकवण्यासाठी आले आणि या शाळेत मुख्याध्यापक झाले. आणि जेव्हा हे कोकणात मुख्याध्यापक होऊन जेव्हा रिटायर झाले तर ह्यांनी काय केलं, जे आपला रिटायरमेंटचा जो पैसा आहे तो पैसा त्यांनी कोकणात जमीन विकती घेतल्या आणि त्या जमिनीत त्यांनी घर बांधलं. आजूबाजूला आंबा, काजू, रतांबा अशी झाडं लावली आणि आपली प्रॉपर्टी केली. हे आपल्या कोकणी माणसाला कळत नाही. कोकणी माणूस आहे ते सर्व बरबाद करून टाकतोय. जमिनी विकून आता सगळं कोकण सगळं आपल्याला नष्ट करायच्या मागे लागलेलं आहे. मच्छिंद्र कांबळी होते हे मालवणी नाटककार. तर त्यांचं शिक्षण हे लहानपणाचं कुठे झालं? गावी पर्यंत कुठे मालवणला. हां. आणि त्यांची ओळख म्हणजे लहानपणापासून एका गावात असल्या कारण त्यांची आम्ही एका ठिकाणी शाळेत बसून तिची आमची मुलाखत असायची. आणि शाळेत अभ्यासात हुशार होते. हां. आणि त्यांची किती तुम्ही नाटकं बघितली? त्यांची नाटकं आता तशी बघून तरी 10-15 मी नाटकं त्यांची बघितली. चाकरमानी 1 नंबर, वसरण 2 नंबर, अशी 4-5 नाटकं त्यांची मी बघितली मुंबईला. पण जास्त मला सर्व आवडलं म्हणजे खरोखर हुबेहूब स्टोरी म्हणजे चाकरमानी. हां. त्याच्यात कलाकार कोण होते? त्याच्या मच्छिंद्र कांबळी, दिलीप कांबळी असे बरेच कलाकार होते. म्हणजे कांबळी जास्त होते. म्हणजे आपले रेवंडीतले लवकुश कांबळी, मच्छिंद्र कांबळी, दिलीप कांबळी हे सगळे म्हणजे 7-8 आमचे मालवणीत नट होते. आणि समजा आता मुंबईला जेव्हा नाटकं लागायची हाऊसफुल असायचं, मग तुम्हाला तिकीट मिळायची काय? आम्हाला तिकीट मिळायची नाही. ते सर्व जिकडे जाऊ तिकडे नाटक हाऊसफुल. मग त्यांनी आम्हाला सांगून ठेवलं होतं, तुम्ही जर माझ्या नाटकाला कधी आलात तर माझ्या डोरकेपरला सांगायचं, माझ्या भावाला भेटायला जायचं. मग ते आम्हाला ते नाव सांगायचं, त्या आतमध्ये आम्हाला डोरके सोडायच्या आतमध्ये टॉकीजमध्ये. कुठे दादरपासून गिरले पाटलापर्यंत कुठेही गेलं तर आम्हाला त्याचं नाव सोडत होतं आतमध्ये. म्हणजे मच्छिंद्र कांबळीने अगोदर सांगितलं की तुम्ही तुमचे मित्र कोण असायचे? मित्र आम्ही 4-5 जण तिघे कोण कोण होते मित्र? पुरुषोत्तम, अशोक, जीजी, मी, सुहास असे आम्ही 4-5 आम्ही मित्र असायचे. म्हणजे गर्दी जरी असली तर तुम्हाला कुठे काय असते हाऊसफुल असलं बोर्ड लागलं तर आम्ही आम्हाला ते सोडायचे. म्हणजे मच्छिंद्र कांबळीने सांगून ठेवलं की माणसं आले की तुम्हाला सोडायचे. पुढच्या सीटवर बसायला टबलवाजी वाजेवाले बसतात ना, त्या पुढच्या लाईनला आम्हाला बसवायचे. म्हणजे आम्हालाच लाज वाटायचे एवढे पुढे बसायला.
आणि स्वभाव कसा होता त्यांचा म्हणजे मच्छिंद्र एकदम कांबळेंचा? ह्याच्यासारखा होता, प्रेमळ शांत वातावरण एकदम. बघितल्यानंतर त्या चेहरा, माणसाच्या चेहऱ्यावर तेजी यायला पाहिजे असं त्याचा चेहरा, हसरा चेहरा होता. आणि मच्छिंद्र कांबळेसारखी मालवणी आता कोण बोलू शकत नाही ना? त्यांच्यावर बोलू शका आणि पैदाच बी होणार नाही, हे बी तेवढंच. म्हणजे एवढे चांगली मालवणी बोलायचे. म्हणजे तो मच्छिंद्र कांबळे होते, आपल्या गावची शान होती आणि त्याच्यानंतर असं कोण आता होऊच शकत नाही. हा एवढं. आणि मालवणी बोलणं पण साधी काम नाही, म्हणजे म्हणजे जमलं. शिवाजी मंदिर, विरले पार्ले याची एंट्री झाली का पब्लिक म्हणजे टाचन जरी पडली तरी एवढा शांत सर्व असायचं वातावरण. म्हणजे मच्छिंद्र कांबळेची भाषा मालवणी ऐकण्यासाठी अशी ती व्यक्ती होती. आपण जी समोर झाडे पाहत आहात ती काजूची झाडे आहेत. ते उन्हापासून त्यांचं रक्षण व्हावं म्हणून त्या झाडाभोवती हिरवा कपडा लावलेला आहे. आणि ह्या जमिनीमध्ये काजू हे चांगल्या प्रकारे वाढले जातात आणि उत्पन्न काजूचं इथे मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. कारण इकडची जी जमीन आहे ती वाळूची आणि भुसभुशीत जमिनीची आहे. आता आमच्या मालवणला बघा, लोकांनी जमिनी विकल्या आणि त्या जमिनी राजस्थानी लोकांनी विकत घेतल्या आणि तिथे आता मालवणला मिठाईची दुकाने टाकली आहेत, कडप्पाची दुकाने टाकली आहेत, टाईल्सची दुकाने टाकली आहेत, लाद्या बिद्या हे सर्व ते दुकानं त्यांनी मांडलीत. आणि आमचा कोकणी माणूस काय करतोय, जमिनी विकल्या आणि आता त्यांच्या दुकानात त्या लाद्या कडप्पा पोचवायच्या भाडी मारतो टेम्पो घेऊन. ही आता आमची कोकणी माणसांनी कामं ठेवली आहेत. पहा आपलं कोकण किती सुंदर आहे. मच्छिंद्र कांबळे यांनी आपल्या बऱ्याच नाटकातून लोकांना संदेश दिले की आपलं कोकण जपा, त्यांना सांभाळून ठेवा. आपल्या ज्या कोकणातल्या जमिनी आहेत त्या विकू नका. कारण आज जर तुम्ही जमिनी विकलात तर परप्रांतीय येऊन कोकणात घुसतील आणि मग आपल्याला बाहेर जावं लागेल. पण कोकणी माणूस काय सुधारला नाही. अजूनही काही काही कोकणी लोक आहेत आपली लाख मुलाची जमीन विकतायत आणि मग ते आलेले पैसे मग कुठेतरी मुंबईत, बदलापूर, अंबरनाथला कुठेतरी जाऊन एक 2 BHK घेतात आणि तिथे राहतात. पण पुढची पिढी त्यांना कधीच माफ करणार नाही. कारण आज परप्रांतीय जर कोकणात घुसले तर आपल्या कोकणाची पूर्ण बर्बादी होणार आहे आणि नंतर त्यांना कोकणाचं महत्त्व कळणार आहे. जेव्हा कोरोनात लोक कोकणात येत तेव्हा त्यांना खूप मोठं काहीतरी काम केल्यासारखं वाटत होतं. तेव्हा त्यांना कोकणची किंमत कळाली होती. पण आता पुन्हा लोक विसरून चाललेत आणि आता लोक पुन्हा आपल्या जमिनी लाखा मोलाच्या या कवडी मोलाने विकत आहेत. कोकणातली पूर्वीची माणसं गरीब होती.
काही काही जणांना एक वेळचं जेवणसुद्धा मिळत नव्हतं, पण त्या लोकांनी आपल्या कधी जमिनी विकल्या नाहीत, पण त्यांची ही मुलं एवढी म्हणजे खालच्या थराला पोचली की ते आता आपल्या आईवडिलांनी जपून ठेवलेल्या जमिनी विकत आहेत आणि ते आलेले पैसे मजेत घालवत आहेत. पण त्यांना कळत नाही की आपण कशी बरबादीकडे वाटचाल करत आहोत ती, आणि अजूनही ते काही सुधारलेले नाही आहेत. आणि असं जर होत गेलं तर एक दिवस आपलं हे स्वर्गासारखं कोकण नक्कीच नष्ट होऊन जाणार आहे. आपण जे समोर पाहत आहात तो एक मत्स्य विभागाचा एक प्रकल्प आहे. त्यात कसं असतं की ते मत्स्य विभागवाले ते आपल्याला माशाची अंडी आणून देतात. म्हणजे जिताडा मासा, अलिबागला जिताडा बोलतात आणि आमच्या इथे त्या माशाला कानाई मासा बोलतात. तर त्या माशाची अंडी असतात ती हैदराबादवरून येतात आणि ती विमानाने येतात आणि ती काही तास असते, त्या तासात ती पाण्यात सोडायची असतात. आणि ती पाण्यात सोडली की मग ते समोर जे तुम्हाला असं बॉक्स टाईप केलेलं दिसतं बा काळं काळं, त्यामध्ये ती अंडी सोडायची असतात. आणि नंतर ते मासे निर्माण झाले की 4-5 महिन्यात ते मासे मोठे होतात, मग ते जाऊन विकायचे असतात. पण या प्रकारामध्ये आपल्याला स्वतःचे 1.5 ते 2 लाख रुपये गुंतवायचे असतात आणि त्याच्यावर जो नफा येतो तो आपल्याला फायदा होतो. पण शक्यतो हे जे प्रकल्प आहेत ते यशस्वी होत नाहीत, कारण ते खाडीमध्ये असलेले सी लॉयन्स म्हणजे ज्याला आपण हुदा बोलतो ते जाळी फाडून त्यातले मासे खाऊन टाकतात. त्यामुळे या प्रकल्पात फायदा हा 90% हा होतच नाही, यात नुकसानच होतं. त्यामुळे अशा प्रकल्पापासून तुम्ही लांब राहिलेच खूप चांगलं. पण अशी माहिती आपल्याला कोण देत नाहीत, पण आपला पैसा गुंततो आणि त्याच्यात आपण लॉस होतो. आता कोकणातला एक दुसरा प्रॉब्लेम म्हणजे काय माहिती आहे, कोकणात लोकांची घरं आहेत, पण कसं चौगमती बिराडं असलं की लोक जायला बघत नाही. काय काय लोक 10-10 वर्ष कोकणात जात नाहीत स्वतःचं घर असून, कारण असं की चौगमती बिराड असतात. मग एक काम करा, तुम्ही स्वतःचं एक घर बांधा आणि तिथे भरी तुमची झोपडी असली तरी चालेल. तर काय काय लोक करतात, गावात आली की ह्याच्या घरी 2 दिवस राहतात, त्याच्या घरी 2 दिवस राहतात आणि कसं 10-15 दिवस असे काढतात आणि नंतर मुंबईला निघतात. पण लोक अशी पाठवून नावं ठेवतात. तर आणि कसं आपण स्वतःची जरी झोपडी असली, काय पेज खाली मस्त झोपलं, कोणाचं टेन्शन नाही, काय नाही. पण त्याच्या दारात राहू नका, स्वतःचं घर बांधा. भले तुमची झोपडी असली तर चालेल, पण स्वतःच्या हक्काची बांधा आणि दरवर्षी कोकणात या. तुम्ही आता या व्हिडिओत बघितलंच असेल की मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांचा रेवंडी गाव किती सुंदर आहे. तो बऱ्याच लोकांना मालवणमधील चांगले चांगले जे गाव आहेत ते अजून माहीतच नाहीत. बरेच पर्यटक मालवणला आले तर तारकर्ली आणि देवबाग हा बीच बघतात आणि सिंधुदुर्ग किल्ला बघतात आणि तिथून मग पुन्हा परतीला प्रवास त्यांचा चालू होतो. पण बऱ्याच जणांना माहीत नाही की मालवणमध्ये किती सुंदर सुंदर गाव आहेत. हा आता तुम्ही बघितलात, हा मच्छिंद्र कांबळी यांचं रेवंडी गाव, त्याच्या समोर जो दिसतोय तो तळाशील गाव, पुढे आचरा बंदर आहे. किती सुंदर चांगले गाव आहेत. आणि थोडं पुढे अलीकडे आलात तर तुम्हाला जुवा दिसेल, कालवल ब्रिज दिसेल. पुढे खूप बघण्यासारखे एक एक चांगले गाव आहेत. मसूर आहे, बांदवड आहे, पण हे बऱ्याच लोकांना माहीतच नाही. तुम्ही कोकणात आलात तर तुम्हाला कणकवलीला, कुडाळ, वैभववाडी, कसाल या गावात तुम्हाला बघण्यासारखं असं काय मिळणार नाही. नुसते तुम्हाला डोंगर आणि शेती दिसेल. पण जर खरा निसर्ग तुम्हाला हे बघायचा असेल तर मालवणला तुम्हाला यावं लागेल. मालवण, वेंगुर्ला आणि देवगड आणि एक विजयदुर्ग. बाकी तुम्हाला वैभववाडीला तर काहीच बघायला भेटणार नाही. कणकवली, कुडाळला तर काय नाही, फक्त रेल्वे स्टेशनला उतरायचं, संपलं. आणि सावंतवाडीला पण सेम तशीच कंडिशन. त्यामुळे मालवण आणि वेंगुर्ला हे म्हणजे आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक स्वर्गच झालेलं आहे. जर तुम्ही कधी आलात तर या मालवणला आणि वेंगुर्ल्याला अवश्य भेट द्या.
तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा, आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल। थँक यू।